मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग्य चॅनल आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तर झाले मॉर्निंग आणि पिल्लू आज थोडं लेट येणार आहे. तर बघूया आज काय विशेष. आणि आज एक विशेष म्हणजे अ, ऋतूच्या आजोबांचा 100वा वाढदिवस आहे. सेलिब्रेशन आहे इथेच. तर जाऊया संध्याकाळी मस्तपैकी बघा 100वा वाढदिवस सेलिब्रेट होणार आहे. मस्त जाऊया. बघूया ब्लॉगमध्ये तुम्ही बघालाच, तर एन्जॉय पण कराल मस्तपैकी. तर म्हणून सांगतो ब्लॉग बघत राहा, बघत राहा. आणि दुसरी गोष्ट, आपला एपिसोड 4चा जो BTS ब्लॉग तो आलेला आहे. डेली ब्लॉग आहे, सकाळी गेला कंटिन्यू. तर लास्ट पार्ट आहे तो एपिसोड 4चा सिरीजचा. तर बघूया नंतर अजून काय सुचून सिरीज करू कंटिन्यू. सगळ्यांना बोलू, विचार घेऊन करूया कंटिन्यू, कारण की प्रतिसाद एकदम जोरदार भेटलेला आहे आपल्याला मस्तपैकी छान असा तुमच्याकडनं. तर आजचा अजून आता ऑफिसला जायचं आहे. संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन आहे. तर बघू कोण कोण येतं आहे. इन्व्हिटेशन आहेच सगळ्यांना, मित्रांना आपल्या गँगला पण आहेत. तर बघूया कोण कोण आपल्यासोबत येतं आहे. आणि जाऊ मग बघू सेलिब्रेशन वगैरे मस्तपैकी. 100वा वाढदिवस आजकाल म्हणजे एवढं वय मुश्किल आहे, कारण की हे प्रदूषण आणि ह्याच्यामधून कठीण आहे. पण हॅपी बर्थडे बाबांना बोलूया आपण. सकाळी जाता आता ऑफिसला आणि तिकडे पण बोलू. तर बघत राहा ब्लॉग आणि एन्जॉय करत राहा. तर बघा आता काय, आता ऑफिसवरून आलं वगैरे, नाही तर शिव आल्यावर भेटूया आपण, ठीक आहे. तर आपला BTS ब्लॉग बघा. तोपर्यंत बघा एपिसोड 4चा. जरा धमाल मस्ती, मजा मस्ती, एन्जॉय मस्ती थोडी झालेली आहे. तर दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे, कारण की शूट करायला रितेश आणि मी आणि ऋतू तिघंजणं चिकन, आणि मध्ये पप्पांनी पकडलेला ब्लॉग. माझा शूट चालू असतं, तर ती आहे थोडी धमाल मस्ती. तर बघा ब्लॉग आणि एन्जॉय करा. भेटूयाच आपण. ऑफिसवरून आलो आहे, निघालो आहे आणि चाललो आहे आता बड्डेला, 100वा वाढदिवस. तर आता डायरेक्ट तिकडेच भेटूया. तू गेले पुढे, मी चाललो आणि मानव सोनू आहे. तर चला भेटूया तिथे. असं छान प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. तर आता ते त्यांचा बड्डे ते عندي خوش فصلة يا اخي تفوز والله خوش رقصة عندي لك رقصة قوية يا الحبيب سمها صبوحة خطبها نصيب من يدك شنو بتعطيها بكف وهز شتفك عينك خليك شتت तसेच या ठिकाणी मित्रांनो, ब्लॉगचा एड आपला आता सध्या इथंच होतं आहे. तर सॉरी. तर जेवण वगैरे झालेलं आहे. बड्डेलाच होतं जेवण, गर्दी होती थोडी मस्तपैकी, मजा आली.
बड्डे बघितला असेल तुम्ही, 100 बड्डे, 100 वाढदिवस, अरे 100 वाढदिवस, 100वा वाढदिवस, 100 बड्डे. तर छान प्रकारे सेलिब्रेशन झालं आहे. किती वाजले? 11:30 वाजले ऑलमोस्ट. तो ब्लॉग पण सकाळी एडिट करून टाकायचा आहे धप्पाधप. ओके, तरच मजा आहे ना दिवसभर बघा. काय एवढं शूट नाही केलं, थोडंसं केलं, कारण की गाणं असतात, गाण्यामध्ये कॉपीराईट मजबूत येते. आपल्याला कॉपीराईट लागते, कधी कधी डायरेक्ट स्ट्राईक येतो त्या व्हिडिओवर, व्हिडिओ चालतही नाही पुढे, आणि आपल्या चॅनलला 3 महिन्याचा पण स्ट्राईक येतो. एका व्हिडिओमध्ये झालं आहे असं आहे. त्याच्यामुळे थोडी सतर्कता ठेवायला लागते, कारण की गाणी होती तिथं मी आता वॉइस टाकणार आहे एडिट करताना, आणि नसेल तिथे थोडंसं फास्ट फॉरवर्ड करतो, म्हणजे कसं कॉपीराईट येत नाही. तर बघूया आजचा झालेला आहे ब्लॉग. तर आणि उद्याचा व्हिडिओ सिरीजचा आपला एपिसोड 3 डाऊट आहे, उद्या किंवा परवा येईल, पण नक्की येईल. तर करूया आजचा ब्लॉग एंड, आणि भेटूया उद्या. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.